नमस्कार. मी सनातन संस्थेचा राष्ट्रीय प्रवक्ता चेतन राजहंस. यावर्षी गणेश चतुर्थी 18 सप्टेंबरला साजरी करावी की 19 सप्टेंबरला साजरी करावी याविषयी एक संभ्रम निर्माण झाला आहे. कारण काही पंचांगांमध्ये 18 सप्टेंबर म्हटलंय, तर काही पंचांगांमध्ये 19 सप्टेंबर ही गणेश चतुर्थी असं आहे असं म्हटलेलं आहे. पंचांगात आणि पंचांगाच्या गणितामध्ये गणित परंपरेनुसार भिन्नता असू शकते. त्यामुळे काही वेळा एक दिवसाची, एक घंट्याची अशी तफावत येणं स्वाभाविक आहे. म्हणूनच आपल्याकडे धर्मसिंधू हा ग्रंथ महत्त्वाचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याकडे गुरुचरित्रात सुद्धा म्हटलेलं आहे की ज्याचा जसा भाव असतो तसं त्याला फळ मिळतं. त्यामुळे आपण जो पंचांग वापरता, ज्याच्यावर श्रद्धा ठेवता, भाव ठेवता, त्या पंचांगानुसार आपण गणेश चतुर्थी साजरी करू शकता. 19 सप्टेंबरला गणेश चतुर्थी दुपारी 1:45 यापर्यंत आहे. म्हणजे एक प्रकारे गणेश चतुर्थी ही मध्यान्ह व्यापिनी आहे. धर्मसिंधू या ग्रंथाप्रमाणे या दिवशी आपण गणेश चतुर्थीची जी पूजा आहे, सिद्धिविनायकाचं जे व्रत आहे त्याचं आचरणात आणू शकतो. गणेश पूजन करू शकतो. गणपतीची मूर्तीची उभारणी त्या दिवशी करू शकतो. पूजा होऊ शकते. त्यामुळे कुठलाही प्रकारचा संशय 19 सप्टेंबर या दिवशी करण्याविषयी बाळगू नका. धर्मशास्त्र, धर्मसिंधू हे प्रमाण ग्रंथ आहे आणि त्यानुसार आपण 19 सप्टेंबरला गणेश चतुर्थी, गणपतीची स्थापना बिलकुल करू शकतो.